झी मराठी, चर्चा ही होणारच. हातकणंगले तालुक्यातील नेज येथील कुंभार गल्ली परिसरात असलेल्या घरात अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून रोख रक्कम लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार नेज येथील कुंभार गल्लीत राहणारे निवृत्त शिक्षक मल्लाप्पा बन्ने यांच्या बंद असलेल्या घरात चोरट्यांनी रात्रीच्या सुमारास लक्ष केलं. परिसरात असणाऱ्या घरांना बाहेरून कडी लावण्यात आलेली होती. बन्ने यांच्या घरातील तिजोरीचं लॉक तोडून त्यामध्ये रोख रक्कम चोरून नेल्याची घटना समोर आली आहे. चोरीची नेमकी रक्कम अद्याप स्पष्ट झालेली नाही. या घटनेची तक्रार नेजचे पोलीस पाटील पांडुरंग कुंभार बंडू पाटील यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलीस घटनेची नोंद घेण्याचं पुढील तपास सुरू केला. परिसरातील नागरिकांमध्ये या घटनेमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालंय. चोरट्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांकडून तपासाची चक्र वेगानं फिरवण्यात आले. कुंभोज प्रतिनिधी विनोद शिंगे.